कारधा पवणी मार्गावरील कोंडा गावाजवळ एका भरधाव कारने पादचारी महिलेसह दुचाकी चिरडून झालेल्या भीषण अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला. अपघातानंतर भरधाव कार रस्त्याच्या बाजूला शेतातील बांधीत उलटली. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला तर दुचाकीस्वार दोघा तरुणांचा भंडारा येथे एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे कोंडा गावात शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये सुमित्रा बावणकर वय 60 वर्ष, दीपक जुमडे वय 27 वर्ष व रोहित यादव वय 28 वर्ष, तिघेही राहणार कोंडा असे मृतकांची नावे आहेत. सुमित्रा बावणकर ही 16 जुलै रोजी सकाळी 9 वाजता कोंढा अड्याड मार्गावर असलेल्या शेतात रोवणीसाठी इतर महिला मजुरांसोबत गेली होती. दुपारी 3 वाजता इतर महिला मजुरांना कोंडा बसस्थानकावर सोडण्यात आले. त्यावेळी सुमित्रा बावणकर ही घराकडे पायदळ येत होती. डॉक्टर अरुण मोटघरे कॉलेज जवळ भरधाव जाणारी कार क्रमांक MH40AC7170 च्या चालकाने पादचारी महिलेला चिरडून त्याचवेळी मोटरसायकल क्रमांक MH36B419 या मोटरसायकलला धडक दिली. त्यात मोटरसायकल स्वार दीपक जुमडे व रोहित यादव तसेच सुमित्रा बावणकर ही महिला गंभीर जखमी झाले. धडकेनंतर कार महामार्गालगतच्या शेतातील बांधीत उलटली. या भीषण अपघातात मोटरसायकलचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघात घडताच महामार्गाने ये जा करणाऱ्या लोकांनी जखमी तिघांनाही प्राथमिक आरोग्य केंद्र कोंढा येथे नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासून सुमित्रा बावणकर या महिलेला मृत घोषित केले तर जखमी दीपक जुमडे व रोहित यादव यांच्यावर प्राथमिक उपचार करून भंडाऱ्याला हलविण्यात आले. भंडारा येथील खासगी रुग्णालयात दोघाही जखमींवर उपचार सुरू असताना दोघांचाही मृत्यू झाला. कोंढा येथे झालेल्या भीषण अपघातात गावातील तिघांचा करून दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. अपघातानंतर मात्र कारचालक घटनास्थळावरून पसार झाला. अपघाताची माहिती अडाळ पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविले.